दिल्ली वारी केल्याशिवाय दिल्लीतनं ग्रीन सिग्नल मिळाल्याशिवाय त्यांना मंत्रिमंडळ करता येत नाही, हे साधं सरळ गणित आहे. आताच मी बोलत असताना त्या गोष्टीचा उल्लेख केला. आता ऑगस्ट महिना चालू आहे, मध्ये 2 वर्ष कोरोनाची गेली आणि त्यामध्ये शाळेचे प्रवेश, कॉलेजचे विशेषता हे चालू आहेत. काही वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात. अजूनही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कित्येक ठिकाणी मला स्वतःला विरोधी पक्ष नेता म्हणून 11वीला नवीन तुकडीला आम्हाला मान्यता द्या अशा प्रकारची मागणी येते. याचा अर्थ आमच्या मुलांना मुलींना 11वी सायन्सला जायचं, परंतु तिथं सायन्स 11वीच्या सगळ्या तुकड्या भरलेल्या आहेत ग्रँड टेबल, त्याच्यामुळे नॉन ग्रँड टेबल तुकड्या देखील देण्याच्या संदर्भामध्ये जे काही निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय घेतले जात नाही. अशा प्रकारच्या अनेक बाबी, अनेक उदाहरणं मला या निमित्तानं देता येतील, म्हणून त्याला कुठेतरी थांबवण्यात यावं हे आम्हाला सांगायचंय. म्हणून आम्ही राज्यपाल महोदयांना भेटतोय, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटून सांगतोय की बाबा तुम्ही मंत्रिमंडळ करा, लवकर करून अधिवेशन बोलवा. आणि मग अधिवेशनामध्ये ज्या काही घटना वेगवेगळ्या भागामध्ये घडतात आणि त्याला आवाज उठवण्याचं काम त्या विधिमंडळाच्या माध्यमातून करायचं असतं, ते सर्व सत्ताधारी आणि विरोधी सर्व पक्षाच्या आमदारांना तिथे करता येईल ही माझी अतिशय आग्रही मागणी आहे. आता मुख्यमंत्र्यांनी लवकर करून लवकर करून लवकर करून सांगायचं बंद करा आणि जाहीर करून मंत्रिमंडळाचा विस्तार करा आणि एक शासनाला गती देण्याचा प्रयत्न, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न, सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न हा करा. आणि हा करत असताना मेहरबानी करून कायद्याचं, नियमाचं कुठंही उल्लंघन होऊन देऊ नका. पुणेकरांनो, मी आज मला काहींनी सांगितलं की दादा मध्ये 1 दिवसाच्या करता मुख्यमंत्री आले आणि एका दवाखान्यात भेटायला गेले, ते रात्री 12:30 का 1 ची वेळ होती आणि तिथं घोषणा चालू होत्या. तिथं काही बाकीचे पेशंट नव्हते, तिथं दवाखान्याच्या एरियामध्ये अशा प्रकारच्या घोषणा द्यायच्या असतात, तिथं शांतता ठेवायची असते, त्याचंही तारतम्य ते ठेवत नाहीत कार्यकर्ते उत्साहाच्या भरात. आणि मुख्यमंत्री पण सांगत नाही. मुख्यमंत्र्यांनी तर जो काही माईक माझ्या हातामध्ये तो रात्री 10 वाजता बंद करायचा असतो, त्याचंही तारतम्य ते ठेवत नाही. खर तर एकनाथराव खरं पूर्वी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना शिस्तीनं वागायचे, 10 च्या पुढे कधी लाऊडस्पीकरवर बोलत नव्हते, परंतु आता मात्र वेगळंच आपल्याला पाहायला मिळत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण याचा परिणाम अधिकारी अडचणीत येतात, सरकारमध्ये ज्यांच्यावर 10 च्या पुढे माईक बंद झाला पाहिजे हे पाहण्याची वेळ असती, त्या पोलीस पण अडचणीमध्ये येतात. तर मग लोकांनाही कळतं की कायदे नियम करणारे राज्यकर्ते जर नियम कायदे तोडत असतील तर आम्हाला यांना सांगण्याचा काय अधिकार आहे, असाही बोलणारा एक वर्ग असतो. त्या दृष्टिकोनातनं महत्वाच्या पदावर बसल्यानंतर त्याचं तारतम्य सगळ्यांनी ठेवायचं असतं. ती परंपरा महाराष्ट्राची, ही परंपरा चालू ठेवावी, त्याला कुठं खंड पडू देऊ नये अशी माझी अपेक्षा. म्हणजे मंत्र्यांची सही न करता सचिवांनी सही करायची. मग तसं करायचं तर मग असं करा ना, चीफ सेक्रेटरीला सगळे अधिकार देऊन मुख्यमंत्र्यांनी ते काय मग सगळं राष्ट्रपती म्हणजे प्रशासन जर ह्या पद्धतीनं चालणार असेल तर अवघड आहे. मला त्याच्याबद्दलची माहिती नाही, कारण आज शनिवारी सुट्टी आहे, उद्या रविवार आहे, परंतु तसा काही अध्यादेश निघालेला असेल तर मी माहिती घेईन. म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांच्या मधल्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करायचा नाही आणि अधिकाऱ्यांना ते जर अधिकार द्यायचे असतील तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर अशा प्रकारची परिस्थिती इतर कुणावरही आलेली नव्हती. ही जर खरोखरीच घडलेला असेल तर महाराष्ट्राचाही दुर्दैव आहे. आणि एकनाथराव शिंदे साहेब, तुम्हीच मुख्यमंत्री म्हणून या
झालेल्या निर्णयाचं बद्दलचं उत्तर त्या महाराष्ट्राला ते कळलं पाहिजे. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्याच करता आम्ही सारखं म्हणतोय की आणि तुम्ही दाखवताय टीव्हीला मागणी येते मागणी येते परंतु मंत्रिमंडळ अस्तित्वात येत नाही. आता कदाचित या सगळ्या गोष्टीमुळे तिथं ते सांगतील. आज मला वाटतं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे म्हणजे राष्ट्रपती मधी माझ्या कानावर आलो तर राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाल्यानंतर मग महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळचा निर्णय होईल आणि मग तिथून सिग्नल मिळाला की मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल. पण त्याच्यात दुसरं असंही ऐकायला मिळतंय न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टाची मॅटर आहे आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसनी काही मत व्यक्त केलं ऐकून घेत असताना त्याच्यातून पण काही जण म्हणतात की त्याचा निकाल लागावा आणि मग पुढच्या सगळ्या गोष्टी घडाव्या असंही ऐकायला मिळत होतं. अर्थात आता त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिलेल्या असल्यामुळे माझं स्वतःचं मत आहे की त्यांनी जर या लिस्ट दिली गव्हर्नर साहेबांच्याकडे की या लोकांना मला मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि राज्यमंत्री करायचं तर राज्यपाल महोदय त्यांना शपथ त्या ठिकाणी देऊ शकतात.